Hello students, welcome you all in the Science Forum Coaching Academy. Today we are going to discuss about the topic sexual reproduction in a flowering plants. Okay, यापूर्वीच्या लेक्चर्स मध्ये आपण असेक्शुअल रिप्रोडक्शन बद्दल डिस्कशन केलेलं आहे आणि या लेक्चर्स नंतर थ्रूआउट चॅप्टर संपेपर्यंत आपण सेक्शुअल रिप्रोडक्शन बद्दल डिस्कशन करणार आहोत. ओके, आणि सेक्शुअल रिप्रोडक्शन हा जो पार्ट आहे हा तुम्हाला नीट एक्झामिनेशनला, सीईटीला, त्याचप्रमाणे बोर्ड एक्झामिनेशनला अत्यंत महत्त्वाचा आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवा. ओके, जे तुम्हाला नीट एक्झामिनेशन मध्ये क्वेश्चन्स पडणार आहेत ते ऍक्च्युअली सेक्शुअल रिप्रोडक्शन या पार्ट मधूनच पडणार आहेत. ओके, त्याचप्रमाणे बोर्डाला सुद्धा तुम्हाला क्वेश्चन्स सेक्शुअल रिप्रोडक्शन या पार्ट मधूनच पडणार आहेत. ओके, नाव व्हॉट इज अ सेक्शुअल रिप्रोडक्शन हे त्या ठिकाणी आपण डिस्कस करण्यापूर्वी तुम्हाला मी काही मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स देतो. हे मल्टिपल चॉईस क्वेश्चन सर्वांनी व्यवस्थित आता रीड करून ठेवायचे. एक पॉइंट ना पॉइंट त्या ठिकाणी रीड करायचा, एक ऑप्शन त्या ठिकाणी रीड करायचा आणि हे क्वेश्चन्स मनात ठेवायचे आणि हे क्वेश्चन्स मनात ठेवून त्या ठिकाणी हे लेक्चर पूर्णपणे ऐकायचे. ॲट द एंड ऑफ दिस लेक्चर तुम्हाला हे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स सर्वच्या सर्व सॉल्व्ह करायचे आहेत. त्याचे उत्तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करू शकता आणि त्याचप्रमाणे आपल्या ठीक आहे. चला मग आपण पाहूया सेक्शुअल रिप्रोडक्शन बद्दल. ओके, नाउ सी हियर. आता सर्वात महत्त्वाचं, समजा जे काही हायर प्लांट्स आहेत त्यामध्ये दोन फेजेस असतात, लाईफ सायकल दोन असतात. एक त्या ठिकाणी फ्लावरिंग झाल्याच्या नंतर आणि फ्लावरिंग होण्यापूर्वी जी काही स्टेज असते म्हणजे इमॅच्युअर फ्लावर म्हणतो आपण. समजा एखादं झाड आहे आणि त्या झाडाला फ्लावरच आले नाहीत, अजून फ्लावरच आलेले नाहीत, अशा फेजला आपण ज्युवेनाईल किंवा व्हेजिटेटिव्ह फेज असं म्हणतो. याला आपण काय म्हणतो? ज्युवेनाईल किंवा व्हेजिटेटिव्ह फेज. एकदा का त्याला फ्लावर आलं आणि त्या ठिकाणी फ्लावर फॉर्मेशन झाल्याच्या नंतर जी काही फेज असणार आहे त्याला आपण म्हणतो रिप्रोडक्टिव्ह फेज. कसली फेज? रिप्रोडक्टिव्ह फेज. ओके, तेच मी या ठिकाणी तुम्हाला लिहून दिलेलं आहे. लाईफ सायकल ऑफ अ फ्लावरिंग प्लांट, नंबर 1 ज्युवेनाईल फेज और वेजिटेटिव्ह फेज, नंबर 2 रिप्रोडक्टिव्ह और फ्लावरिंग फेज. हे लक्षात ठेवायचं. म्हणजे कोणत्या पण एखाद्या प्लांटला त्या ठिकाणी जर फ्लावर आले नाहीत, ओके, फ्लावर जर आले नाहीत तर फ्लावर येण्यापूर्वीचे जे काही स्टेज आहे त्याला आपण ज्युवेनाईल फेज किंवा व्हेजिटेटिव्ह फेज असं म्हणतो. कळलं सर्वांना? ओके, असं आपल्या टेक्स्ट बुक मध्ये दिलंय. परंतु त्या ठिकाणी ऍक्च्युअल केसमध्ये जर आपण पाहिलं तर इन केस ऑफ ॲनिमल्स ज्युवेनाईल टर्म इज युज्ड, परंतु आपल्या टेक्स्टबुक मध्ये त्या ठिकाणी फ्लावर साठी दिलेलं आहे, त्यामुळे आपण पण तेच फॉलो करूया. ओके, सो बिफोर द मॅच्युरिटी द फेज इज ज्युवेनाईल और वी कॅन से व्हेजिटेटिव्ह फेज. ओके, आणि मॅच्युरिटी आलेली आहे किंवा त्या ठिकाणी फ्लावरिंग झालेलं आहे. फ्लावरिंग झाल्याच्या नंतर त्या ट्रीजमध्ये किंवा त्या प्लांट्समध्ये आपण ती जी काही फेज असणार आहे त्या फेजला काय म्हणतो? रिप्रोडक्टिव्ह और फ्लावरिंग फेज. हे लक्षात आलं का? सो लाईफ सायकल ऑफ फ्लावरिंग प्लांट कन्सिस्ट ऑफ नंबर 1 ज्युवेनाईल और व्हेजिटेटिव्ह फेज, नंबर 2 रिप्रोडक्टिव्ह और फ्लावरिंग फेज. ओके, नाव ह्या दोन फेजेस तुमच्या सर्वांच्या लक्षात आलेल्या आहेत. सो नाव यानंतर आपण सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये सर्वात महत्त्वाचा मेन रोल कोण प्ले करतं तर ते आहे फ्लावर. फ्लावर हे रिप्रोडक्टिव्ह त्या ठिकाणी ऑर्गन आहे असं आपण मानूया. कळलं सर्वांना? ओके, नाउ सी फ्लावर म्हणजे काय. आता हे तुम्हाला फ्लावर दिसतंय समोर. आता यामधले बरेच पॉईंट तुम्हाला सर्वांना माहित आहेत. आपण क्लास 10 मध्ये हे सगळेच्या सगळे पॉईंट शिकलेलो आहोत. आज आपण फक्त त्या ठिकाणी परत जे काही आपण शिकलेलो आहोत त्याची रिव्हिजन घेणार आहोत आणि थोडंफार सेक्शुअल रिप्रोडक्शन बद्दल बोलणार आहोत. उद्यापासून आपण या ठिकाणी प्रत्येक पार्ट डिस्कशन साठी घेणार आहोत. क्लिअर आहे सर्वांना? तर तुम्हाला माहिती आहे फ्लावरिंग. नाउ व्हॉट इज अ फ्लावर और व्हॉट इज अ फ्लावर? ओके, नाउ सी हियर. इट इज स्पेशलाइज्ड स्ट्रक्चर इन विच सेक्शुअल रिप्रोडक्शन टेक्स प्लेस. आपल्याला सर्वांना माहित आहे फ्लावर हे एक स्पेशलाइज्ड स्ट्रक्चर आहे आणि त्या ठिकाणी फ्लावरिंग जर झालं तर त्या ट्रीजमध्ये किंवा त्या प्लांटमध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शनची कॅपॅसिटी आहे असं आपण म्हणतो. सो व्हॉट इज अ फ्लावर? फ्लावर इज हायली स्पेशलाइज्ड रिप्रोडक्टिव्ह शूट.
अशी डेफिनेशन आपण त्या ठिकाणी क्लास 10 मध्ये पाहिलेली आहे. ओके, येस. सो फ्लावर इज स्पेशलाइज्ड स्ट्रक्चर प्रोड्युस्ड फॉर दी सेक्शुअल रिप्रोडक्शन. सो फ्लावर का बरं असं सेक्शुअल रिप्रोडक्शनची साईट का आहे ते आपण पाहणारच आहोत या फ्लावरच्या स्ट्रक्चरमध्ये. क्लिअर आहे? तुम्हाला मी त्या ठिकाणी एकदम सिंपल लँग्वेजमध्ये A to Z समजून सांगणार आहे या स्ट्रक्चरमध्ये आल्यानंतर. सो फ्लावर इज स्पेशलाइज्ड स्ट्रक्चर इन विच सेक्शुअल रिप्रोडक्शन टेक्स प्लेस. फ्लावर हे असं स्ट्रक्चर आहे की ज्यामध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन होत असतं. नाउ सी हियर, व्हॉट इज द मेन फंक्शन ऑफ फ्लावर. फ्लावरचं मेन फंक्शन काय आहे की सेक्शुअल रिप्रोडक्शन करायचं. म्हणजे त्या ठिकाणी सेक्शुअल रिप्रोडक्शन करायचं म्हणजे नेमकं काय, सेक्शुअल रिप्रोडक्शनसाठी कशाची गरज असते तर त्या ठिकाणी मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट. ओके, म्हणजेच फ्लावरचं मेन फंक्शन काय आहे, टू प्रोड्यूस मेल गॅमेट अँड फिमेल गॅमेट. कळलं सर्वांना? या ठिकाणी मेल गॅमेट हा हॅप्लॉइड असतो, फिमेल गॅमेट पण कसा असतो, हॅप्लॉइड असतो. तुम्हाला सर्वांना माहित आहे की मेल गॅमेटची जी काही साईट आहे फॉर्मेशनची, दॅट इज नथिंग बट अँथर. आठवते सर्वांना? जरी आठवत नसेल तरी पण काही काळजी करू नका, मी तुम्हाला सांगणारच आहे समजून. सो व्हॉट इज द मेन फंक्शन ऑफ फ्लावर. द मेन फंक्शन ऑफ फ्लावर इज टू प्रोड्यूस हॅप्लॉइड मेल गॅमेट अँड फिमेल गॅमेट. लक्षात ठेवायचं, जर मेल गॅमेट असेल आणि फिमेल गॅमेट असेल तर त्या ठिकाणी त्या दोघांचं युनियन होईल, म्हणजे त्या ठिकाणी त्या दोघांचं काय होईल, फर्टिलायझेशन होईल आणि नंतर झायगोट फॉर्मेशन होईल. कळलं का सर्वांना? नाउ सी हियर, नाउ व्हॉट इज द फंक्शन ऑफ फ्लावर इज टू प्रोड्यूस हॅप्लॉइड मेल अँड हॅप्लॉइड फिमेल गॅमेट. ओके, नाउ अँड टू एन्श्युअर फर्टिलायझेशन विल टेक्स प्लेस. कशा प्रकारे फर्टिलायझेशन होतं किंवा काय होतं ते आपण पाहूया. आपण क्लास 10 मध्ये शिकलो आहोत, तरी सुद्धा एकदा हे जे काही फ्लावरचं स्ट्रक्चर आहे हे तुम्हाला प्रॉपरली त्या ठिकाणी मी रिवाइज करून घेतो. ओके, नाउ सी हियर, आपल्याला माहित आहे हाऊ मेनी व्हर्ल्स आर देअर. हाऊ मेनी व्हर्ल्स आर देअर. ओके, सो हाऊ मेनी व्हर्ल्स आर देअर, तर त्या ठिकाणी किती व्हर्ल्स असतात, 4 व्हर्ल्स. कोणते कोणते? एक नंबर आहे त्या ठिकाणी काय, अँड्रोशियम. नंबर 2 आहे गायनोशियम. नंबर 3 आहे कोरोला. नंबर 4 आहे त्या ठिकाणी कॅलिक्स. कळलं सर्वांना? आठवतंय तुम्हाला? काय आठवतंय का? ओके, नाउ सी हियर, यापैकी हे व्हर्ल्स पैकी एक असतात इसेन्शियल व्हर्ल्स, म्हणजे जे अत्यंत गरजेचे आहेत. इसेन्शियल व्हर्ल्स कोण आहेत, अँड्रोशियम आणि गायनोशियम. ॲक्सेसरी व्हर्ल्स कोण आहेत, त्या ठिकाणी कॅलिक्स आणि कोरोला. कळलं का सर्वांना? कळलं का सर्वांना? ओके, नाउ सी, repeat it again. How many whorls are there? There are 4 whorls. Number 1 is androecium. Number 2 is gynoecium. Number 3 is corolla. Number 4 is calyx. क्लिअर आहे सर्वांना? ओके, आता अँड्रोशियमचा जो काय पार्ट आहे, अँड्रोशियम म्हणजे तुम्हाला ह्याची काय मेन डायग्राम दिसते की नाही. आता ही दिसते तुम्हाला ओव्हरी. हा जो पार्ट दिसतो तुम्हाला, हा वरती गेलेला, हा असाच्या असा, हा पूर्णच्या पूर्ण म्हणजे हा पार्ट म्हणतोय मी. हा झाला तुमचा कोणता, गायनोशियमचा पार्ट आहे. यामध्ये तुम्हाला माहित आहे की हे स्टिग्मा आहे, हे जे काय वरती आहे हे आहे स्टिग्मा. हे जे काय तुम्हाला हे त्या ठिकाणी हा पार्ट दिसतोय, दॅट इज नोन ॲज अ स्टाईल. आणि हा जो काय खाली हा जो पार्ट आहे त्या ठिकाणी आहे ओव्हरी. ओव्हरीच्या आतमध्ये त्या ठिकाणी ओव्ह्यूल्स प्रेझेंट आहेत, एम्ब्रियो सॅक्स वगैरे. कळलं का सर्वांना? ओके, आणि हा आहे तुमचा फिमेल पार्ट. हा कोण आहे, फिमेल पार्ट. सो गायनोशियम म्हणजेच कार्पेल, गायनोशियम. ओके, म्हणजेच कार्पेल. सो गायनोशियम कन्सिस्ट ऑफ हाऊ मेनी पार्ट्स, गायनोशियम कन्सिस्ट ऑफ, गायनोशियम कन्सिस्ट ऑफ स्टिग्मा, त्यानंतर स्टाईल, त्यानंतर ओव्हरी. कळलं का सर्वांना? हे झालं तुमचे गायनोशियमचे पार्ट. आता गायनोशियम त्या ठिकाणी फिमेल पार्ट आहे. ओके, हे थोडा वेळ लक्षात ठेवा. नाउ सी हियर, नेक्स्ट हा जो साईडला तुम्हाला हा पार्ट दिसतोय की नाही, हा ब्लॅक कलर मध्ये ड्रॉ केलेला, हा आहे अँड्रोशियमचा पार्ट. ओके, हा आहे अँड्रोशियम. अँड्रोशियम म्हणजेच काय, स्टेमेन. क्लिअर आहे? ओके, नाव अँड्रोशियम जर बोललो आपण तर अँड्रोशियम कन्सिस्ट ऑफ अँथर अँड फिलामेंट. हा आहे अँथरचा पोर्शन. हा अँथरचा पोर्शन म्हणजे अँथर जर आपण कट केला तर डेफिनेटली आपल्याला त्यामध्ये काय सापडणार आहे, पोलेन ग्रेन्स. कळलं का तुम्हाला? पोलेन ग्रेन्स म्हणजे तुमचे मेल गॅमेटोफाइट. लक्षात सर्वांच्या? ओके, नाव आता हे अँथर आपण ओपन केल्यावरती आपल्याला पोलेन ग्रेन्स म्हणजे मेल गॅमेट्स भेटतील. ओके, म्हणजे हा जो काय अँड्रोशियम आहे, अँड्रोशियम कन्सिस्ट ऑफ अँथर, फिलामेंट अँड कनेक्टिव्ह. कनेक्टिव्ह म्हणजे या फिलामेंटला आणि अँथरला, हिचा जो काय हा जो पोर्शन आहे याला आपण काय म्हणतो, कनेक्टिव्ह.
So repeat again. So what androecium consists of? Number 1 anther, number 2 filament, आणि हा जो पोर्शन दिसतोय हा कनेक्टिव्स. What gynoecium consists of? Gynoecium consists of स्टिग्मा, स्टाईल अँड ओव्हरी. कळलं? हे झालं तुमचे कोण? इसेन्शियल व्हॉल्स. क्लिअर आहे? अँड्रोशियमचं मेन फंक्शन काय? टू प्रोड्यूस हॅप्लॉइड मेल गॅमेट्स. अँड्रोशियम म्हणजे हा जो काय अँथर आहे, हा अँथर आपण जर त्या ठिकाणी कट करून जर पाहिलं तर त्यामध्ये आपल्याला काय दिसतील? त्या ठिकाणी आपल्याला काय दिसतील? पोलेन सॅक्स दिसतील. त्याबद्दल आपण बोलूया नंतर. ओके, म्हणजे मोनोकॉट्समध्ये त्या ठिकाणी एकच लोब असतो, डायकॉटमध्ये बायलोब स्ट्रक्चर असतं, ते आपण बोलू नंतर अँथर बद्दल. परंतु सध्या हे तुमच्या लक्षात आलं का? अँथर हा मेल पार्ट आहे. अँथर हा मेल पार्ट आहे, म्हणजे अँथर कन्सिस्ट ऑफ पोलेन ग्रेन्स. अँथर कन्सिस्ट ऑफ पोलेन ग्रेन्स. नाउ सी, हा झाला मेल पोर्शन आणि हा झाला फिमेल पोर्शन. ड्युरिंग फर्टिलायझेशन, म्हणजे ज्यावेळेस फर्टिलायझेशन होणार आहे, फर्टिलायझेशन व्हायचं म्हणजे काय? मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट एकत्र आले पाहिजे. म्हणजे त्या ठिकाणी फर्टिलायझेशन होण्यापूर्वी प्री फर्टिलायझेशनच्या जे काही प्रोसेस आहे ती व्हायला पाहिजे. प्री फर्टिलायझेशनची प्रोसेस म्हणजे नेमकं काय? की ह्या अँथरमध्ये जे काही पोलेन ग्रेन्स असतात की नाही, ह्या अँथरमध्ये जे काही पोलेन ग्रेन्स असतात, हे पोलेन ग्रेन्स त्या ठिकाणी ट्रान्सफर होतात आणि कुठे येऊन थांबतात? स्टिग्मावरती. कळलं का? आता हे तुम्हाला मी, यालाच आपण काय म्हणतो? सेल्फ पॉलिनेशन. पॉलिनेशन, ट्रान्सफर ऑफ पोलिन ग्रेन्स फ्रॉम अँथर टू स्टिग्मा. ओके, आता या ठिकाणी एकच फ्लावर आहे, म्हणजे जो फ्लावर आहे त्याचा स्टिग्मा आहे, त्यामुळे सेल्फ पॉलिनेशन. आपण पॉलिनेशन मध्ये गेल्यानंतर पाहूया, परंतु सध्या हे लक्षात येणं गरजेचं आहे. ठीक आहे ना? ओके, नाव हे पोलिन ग्रेन्स अँथर पासून ट्रान्सफर होतात अँड दे स्टिक ऑन दी स्टिग्मा. क्लिअर आहे? ओके, आणि मग हे पोलेन ग्रेन्स या ठिकाणाहून इथपर्यंत कसे येतात? विथ द हेल्प ऑफ एक्सटर्नल एजन्सीज लाईक विंड, लाईक व्हॉट वी कॅन से इन्सेक्ट्स वगैरे वगैरे. ठीक आहे, या इन्सेक्टच्या सहाय्याने किंवा विंडच्या सहाय्याने वगैरे हे जे काही पोलेन ग्रेन्स आहेत अँथर पासून स्टिग्मावरती येऊन त्या ठिकाणी काय होतात? स्टिक होतात. ओके, पोलेन ग्रेन म्हणजे मेल तुमचा काय झाला? गॅमेटोफाइट किंवा हॅप्लॉइड मेल गॅमेट. आता हा इथं आल्याच्या नंतर इथं स्टिकी लिक्विड वगैरे सिक्रेट होणार आहे आणि हा पोलेन ग्रेन त्या ठिकाणी पोलेन ट्यूब फॉर्म करेल आणि हा पुढे पुढे येऊन त्या ठिकाणी इथं फर्टिलायझेशन होईल. आता तुम्हाला माहिती आहे ओव्हरीच्या आतमध्ये त्या ठिकाणी कोण असणार आहेत? ओव्ह्यूल्स. त्या ठिकाणी काय असणार आहे? फिमेल गॅमेट असणार आहेत. कळलं? याच्याबद्दल आपण एकदम डिटेलमध्ये बोलणार आहोत नंतर, परंतु फक्त बेसिक आयडिया यावी म्हणून तुम्हाला मी एकदम सिंपल भाषेत सांगितले. क्लिअर आहे सर्वांना? ओके, कारण ओव्हरऑल चॅप्टर तोच आहे सगळा. क्लिअर आहे? लक्षात सर्वांच्या? नाव सी हियर आपण काय काय पाहिलं की अ टिपिकल फ्लावर कन्सिस्ट ऑफ 4 व्हॉल्स. नंबर 1 इज अँड्रोशियम, नंबर 2 इज गायनोशियम, नंबर 3 इज कोरोला, नंबर 4 इज कॅलिक्स. कळलं सर्वांना? ओके, येस. नाउ अँड्रोशियम इज इम्पॉर्टंट फॉर अस, गायनोशियम इज ऑल्सो इम्पॉर्टंट फॉर अस. Hence, they are known as essential whorls. There are 2 essential whorls. Number 1 is androecium, number 2 is gynoecium. There are 2 accessory whorls. Number 1 is corolla, number 2 is a calyx. The individual members of calyx are known as a sepals. कळलं सर ना? The individual members of calyx are known as a sepals. The individual members of corolla are known as a petals. So now this androecium is made up फ्रॉम स्टेमेन, त्यालाच आपण स्टेमेन पण म्हणतो. ठीक आहे, आणि गायनोशियमला आपण काय म्हणतो? कार्पेल. लक्षात आलं का सर्वांच्या? ओके, हे तुम्हाला फ्लावर बद्दल बोललो मी. म्हणजे आपल्याला हे कळलं का की सेक्शुअल रिप्रोडक्शन व्हायचंय, इथलचा मेल गॅमेट इथे येणार आहे, फिमेल गॅमेट सोबत तो त्या ठिकाणी काय करणार आहे? फर्टिलायझेशन करणार आहे. म्हणजे या ठिकाणी कोणत्या कोणत्या घटक होणार आहेत, आणि एकदा का फर्टिलायझेशन झालं की त्यानंतर मग फ्रूट फॉर्मेशन किंवा एम्ब्रिओजेनेसिस वगैरे ह्या गोष्टी आपण पाहणार आहोत. म्हणजे लक्षात घ्या तुम्ही सर्वांनी. नंबर 1, हाऊ मेनी इव्हेंट्स आर देअर? 3 इव्हेंट्स आर देअर. नंबर 1 प्री फर्टिलायझेशन, म्हणजे या ठिकाणी हे ट्रान्सफर होणं, या ठिकाणी हे मॅच्युअर होणं किंवा डेव्हलप होणं. 2 नंबर फर्टिलायझेशन, या ठिकाणी पोलेन ट्यूब फॉर्म होते आणि त्या पोलेन ट्यूब मधून 2 मेल गॅमेट्स त्या ठिकाणी ट्रान्सफर होतात आणि इथे येऊन ह्या सेक्शनमध्ये एम्ब्रिओ सॅकमध्ये त्या ठिकाणी फर्टिलायझेशन होत असतं. याबद्दल आपण डिटेलमध्ये बोलूया नंतर, परंतु एक बेसिक आयडिया तुम्ही लक्षात घ्या. क्लिअर आहे सर्वांना? नाउ सी, नंबर 1, हाऊ मेनी इव्हेंट्स आर देअर? नंबर 1 इज अ प्री फर्टिलायझेशन, नंबर 2 इज अ fertilization, and number 3 is a
पोस्ट फर्टिलायझेशन. एकदा का या दोघांचं फर्टिलायझेशन झालं, मेल गॅमेट आला, फिमेल गॅमेट आला, दोघांचं फ्युजन झालं म्हणजे फर्टिलायझेशन झालं, त्या दोन्ही पण हॅप्लॉइड मेल गॅमेट म्हणजे त्या दोन्ही पण हॅप्लॉइड गॅमेट्स पासून, हॅप्लॉइड मेल गॅमेट आणि हॅप्लॉइड फिमेल गॅमेट पासून आपल्याला भेटेल डिप्लॉइड झायगोट. एकदा का झायगोट बनला की त्या झायगोट पासून त्या ठिकाणी काय भेटणार आहे आपला, त्याचं होणार आहे एम्ब्रिओजेनेसिस, म्हणजे त्या झायगोटचं एम्ब्रिओमध्ये डेव्हलपमेंट होणार आहे. ओके, लक्षात येते का सर्वांच्या, क्लिअर आहे का? परंतु असा तुमच्या डोक्यामध्ये प्रश्न आला का की सर ठीक आहे की या ठिकाणी मेल गॅमेट तयार झाला किंवा फिमेल गॅमेट तयार झाला, कसा तयार झाला? आपल्याला माहितीच आहे की हे सेक्शुअल पार्ट आहेत आणि आपण क्लास 10 मध्ये मायटॉसिस आणि मियोसिस शिकलो होतो. सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये इन्व्हॉल्व होणारे जे काही सेल्स असतील किंवा सेक्स सेल्स असतील हे कशा प्रोड्यूस होतात? विथ हेल्प ऑफ मियोसिस, विथ हेल्प ऑफ मियोसिस. हे लक्षात ठेवा. मियोसिस मध्ये काय होत असतं, जी काही एक सेल असते प्रायमोर्डियल सेल किंवा जी काही मेन सेल असते डिप्लॉइड सेल, त्याचं त्या ठिकाणी काय होत असतं, 4 हॅप्लॉइड सेल्स बनतात. आता हे तुम्हाला माहित आहे, याच्याबद्दल काही जास्त डिस्कशन करण्यामध्ये काही पॉईंट नाहीये आणि तसं पण आपल्याला पुढे गेल्यानंतर त्याबद्दल बोलायचंच आहे. क्लिअर आहे? सो लक्षात येते का सर्वांच्या? आपण काय बोललो की हे जे काही फिमेल गॅमेट आणि मेल गॅमेट प्रोड्यूस झालेले आहेत ते कसे प्रोड्यूस झालेत? विथ हेल्प ऑफ प्रोसेस नोन ॲज अ मियोसिस. क्लिअर आहे? जर तुम्हाला हे सगळं डिस्कशन समज असेल तर आपण आता त्या ठिकाणी सेक्शुअल रिप्रोडक्शन बद्दल काय काय दिलेलं आहे ते पाहायला काहीच हरकत नाही. क्लिअर आहे सर्वांना? नाउ सी, सेक्शुअल रिप्रोडक्शन इन्व्हॉल्व्स फ्युजन ऑफ 2 कंपॅटिबल गॅमेट्स. हे जे काही 2 गॅमेट आहेत हे कंपॅटिबल गॅमेट असायला पाहिजे. कळलं का सर्वांना? समजा 2 वेगळे वेगळे फ्लावर आहेत, त्यांचे गॅमेट्स हे कंपॅटिबल नसतील. कळते सर्वांना? त्यामुळं आपण काय म्हणतो, 2 वेगळे वेगळे फ्लावर, ओके, वेगळ्या वेगळ्या स्पीसीजचे समजा फ्लावर जर असतील तर त्यांचे मेल गॅमेट हे कंपॅटिबल नसतील. कळलं का? सो फॉर अ सेक्शुअल रिप्रोडक्शन व्हॉट इज द प्रायमरी रिक्वायरमेंट इज नथिंग बट फ्युजन ऑफ 2 कंपॅटिबल गॅमेट्स. लक्षात ठेवा. आपण काय म्हणतो त्याला, सेक्स सेल्स असं म्हणतो. हा पहिला पॉईंट तुमच्या सर्वांच्या लक्षात आला असेलच. नाव सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये इन्व्हॉल्व्स 2 मेजर इव्हेंट. सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये कोणत्या 2 मेजर इव्हेंट असतात? एक तर गॅमेट फॉर्म झाले पाहिजेत, मेल गॅमेट तयार झाला पाहिजे आणि फिमेल गॅमेट तयार झाला पाहिजे विथ हेल्प ऑफ प्रोसेस कॉल्ड ॲज अ मियोसिस. मियोसिसच्या साहाय्याने त्या ठिकाणी काय झालं पाहिजे, गॅमेट फॉर्मेशन झालं पाहिजे. हे नुसतं गॅमेट फॉर्म होऊन चालेल का? नाही. तर त्या ठिकाणी त्या दोघांचं काय झालं पाहिजे, फ्युजन ऑफ गॅमेट्स. फ्युजन ऑफ गॅमेट्स म्हणजे त्या ठिकाणी ते दोघं फ्यूज झाले पाहिजे, युनियन झालं पाहिजे त्यांच्यात. कळते सर्वांना? ओके. सो व्हॉट वी हॅव स्टडीड नाव, सेक्शुअल रिप्रोडक्शन इन्व्हॉल्व्स फ्युजन ऑफ 2 compatible gametes. There are 2 events majorly. Number 1 is formation of a gamete with the help of meiosis and number 2 is fusion of gamete. आणि एकदा गॅमेट फ्युजन झालं की त्या ठिकाणी काय होणार आहे, झायगोट फॉर्मेशन. काय होईल या ठिकाणी आपण ब्रॅकेट मध्ये लिहून घेऊ, हे झायगोट फॉर्मेशन. हे जे काय तुम्हाला मी व्हाईट बोर्ड वरती लिहून देतोय हे तुम्ही सर्वांनी एकदम व्यवस्थित तुमच्या नोटबुक मध्ये लिहून घ्यायचंय. ओके. आणि नंतर कारण तुम्हाला हे पॉइंट अत्यंत महत्त्वाचे ठरतील, एकदम सिंपल लँग्वेज मध्ये लिहून दिलंय हे. लक्षात येतं सर्वांच्या? नाउ सी, आपण काय पाहिलं होतं की मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट दोघांचं फ्युजन झालं. फ्युजन झाल्यावरती काय तयार होईल, डिप्लॉइड झायगोट, हॅप्लॉइड मेल गॅमेट, हॅप्लॉइड फिमेल गॅमेट, देन फॉर्मेशन ऑफ डिप्लॉइड झायगोट. आणि मग जो काही झायगोट बनलाय त्यापासून त्या ठिकाणी एम्ब्रिओ डेव्हलप होईल. नाउ लेट अस टॉक अबाउट दिस. फ्युजन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट रिझल्ट्स इनटू झायगोट फॉर्मेशन. या ठिकाणी मेल आणि फिमेल गॅमेट जर त्या ठिकाणी फ्युजन झालं तर काय भेटणार आहे आपल्याला, झायगोट फॉर्मेशन. आणि एकदा का झायगोट फॉर्म झाला की त्यानंतर काय भेटेल, एम्ब्रिओ फॉर्म होईल. त्यालाच आपण काय म्हणतो, एम्ब्रिओजेनेसिस, फॉर्मेशन ऑफ एम्ब्रिओ. कळलं? फर्दर स्टेजेस आफ्टर झायगोट फॉर्मेशन. मग त्यामध्ये आपण काय म्हणणार, फ्रूट फॉर्मेशन वगैरे हे येणार आहे त्यामध्ये, फ्रूट फॉर्मेशन, सीड फॉर्मेशन वगैरे वगैरे. ठीक आहे ना, ते पाहू नंतर. नाव हे कळलं आपल्याला की मेल आणि फिमेल गॅमेट जर फ्यूज झाले तर त्यापासून आपल्याला डिप्लॉइड झायगोट फॉर्म होणार आहे आणि विच लेटर लीड्स टू दी एम्ब्रिओजेनेसिस. क्लिअर आहे? आणि काय होत असतं, फ्युजन ऑफ गॅमेट, हे जे काही गॅमेट आहेत हे गॅमेट फ्यूज झाल्यानंतर जेनेटिकली डिसिमिलर ऑफस्प्रिंग्स तयार होतात. जेनेटिकली डिसिमिलर ऑफस्प्रिंग्स तयार होतात. कळलं सर्वांना? लक्षात ठेवायचं सर्वांनी की सेक्शुअल रिप्रोडक्शन ज्या ज्या ठिकाणी येईल त्या त्या ठिकाणी जे ऑफस्प्रिंग्स बनणार आहेत किंवा पुढची प्रोजनी बनणार आहे ती कशी असणार आहे, जेनेटिकली डिसिमिलर. जेनेटिकली डिसिमिलर प्रोजनी जे काय असणार आहे त्यामुळेच व्हेरिएशन्स येणार.
कळलं. आपण असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये पाहिलं होतं की ज्या ठिकाणी फर्दर प्रोजेनी जी काही ऑब्टेन होणार आहे ही कशी असणार आहे, जेनेटिकली सिमिलर, त्यालाच आपण क्लोन्स असं म्हणलं होतं. परंतु सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये तसं होत नाही. सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये काय होत असतं, जेनेटिकली डिसिमिलर ऑफस्प्रिंग्स तयार होतात. आणि ज्यावेळेस जेनेटिकली डिसिमिलर ऑफस्प्रिंग्स तयार होतात त्यावेळेसच व्हेरिएशन्स येतात. आणि जेव्हा व्हेरिएशन्स येतात दॅट व्हेरिएशन्स लीड्स टू दी इव्होल्युशन. आणि त्यामुळे त्या ठिकाणी उत्क्रांती भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला भेटते किंवा उत्क्रांती होते असं म्हणायला काही हरकत नाही. सो फ्युजन ऑफ गॅमेट्स या ठिकाणी असा शब्द पाहिजे होता, प्रोड्युसेस. फ्युजन ऑफ गॅमेट प्रोड्युसेस जेनेटिकली डिसिमिलर ऑफस्प्रिंग्स. कळलं का सर्वांना. नाव व्हेरिएशन्स आर युजफुल. आता मग ड्यू टू धिस जेनेटिकली डिसिमिलर ऑफस्प्रिंग्स व्हेरिएशन्स आर ऑब्झर्व्ड अँड दीज व्हेरिएशन्स आर युजफुल. हे व्हेरिएशन का गरजेचे आहेत, फॉर द सर्वायवल. सर्वाइव्ह होण्यासाठी ही व्हेरिएशन्स अत्यंत गरजेचे असतात. प्लस इव्होल्युशनसाठी सुद्धा गरजेचे असतात. मग कोणत्या कोणत्या इव्हेंट्स सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये असतात. सिक्वेन्शियल इव्हेंट्स इन अ सेक्शुअल रिप्रोडक्शन आर प्री फर्टिलायझेशन, फर्टिलायझेशन अँड पोस्ट फर्टिलायझेशन. लक्षात आलं का सर्वांच्या. तर ओव्हरऑल आपण आजच्या या लेक्चरमध्ये काय काय पाहिलं. ओव्हरऑल आपण आजच्या लेक्चरमध्ये हे पाहिलं, फ्लावरचं स्ट्रक्चर, हाऊ मेनी व्हॉल्स आर देअर, 4 व्हॉल्स आर देअर. नंबर 1 अँड्रोशियम, गायनोशियम, कॅलिक्स अँड कोरोला. कळलं सर्वांना. त्यापैकी अँड्रोशियम, गायनोशियम हे इसेन्शियल व्हर्ल्स आहेत. इसेन्शियल व्हर्ल्स आर अँड्रोशियम अँड गायनोशियम. ॲक्सेसरी व्हर्ल्स आर कॅलिक्स अँड कोरोला. क्लिअर आहे सर्वांना. नाव अँड्रोशियम कन्सिस्ट ऑफ अँथर, कनेक्टिव्ह अँड फिलामेंट. whereas gynosium consists of stigma, style and ovary. Inside ovary ovules are present. कळलं. इंडिव्हिज्युअल मेंबर्स ऑफ अँड्रोशियम आर नोन एज अ स्टेमेन, इंडिव्हिज्युअल मेंबर्स ऑफ गायनोशियम आर नोन एज अ कार्पेल. कळलं सर्वांना. नाव इंडिव्हिज्युअल मेंबर्स ऑफ कोरोला आर कॉल्ड एज अ पेटल्स अँड इंडिव्हिज्युअल मेंबर्स ऑफ कॅलिक्स आर नोन एज अ सेपल्स. अपार्ट फ्रॉम दॅट अदर पार्ट्स आर थॅलॅमस. या ठिकाणी खालचा जो काय तो मेन स्टॉक असतो तर आपण काय म्हणतो, थॅलॅमस, की ज्याच्यावरती पूर्ण फ्लावर स्ट्रक्चर प्रेझेंट असतं. आणि थॅलॅमसचा जो काही खालचा स्टॉक आहे पूर्णच्या पूर्ण त्याला आपण म्हणतो पेडिसेल. जर पेडिसेल असेल तर अशा फ्लावरला आपण पेडिसिलेट फ्लावर असं म्हणतो. आणि जर त्या ठिकाणी पेडिसेल प्रेझेंट नसेल एखाद्या फ्लावरमध्ये तर त्याला आपण सेसाइल फ्लावर्स असं म्हणतो. तर हे आपण ऑलरेडी डिस्कशन केलेलं आहे. सो व्हॉट इज अ फ्लावर. फ्लावर इज मेन रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन, रिप्रोडक्टिव्ह पार्ट इन अ higher plants. So it is specialized structure in which sexual reproduction takes place. या फ्लावर मध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन होते हे आपण पाहिले. अँथर मध्ये असणारे पोलिंग ग्रेन्स गेट्स फ्युजस विथ दी फिमेल गॅमेट्स, हॅप्लॉइड फिमेल गॅमेट्स. So the function of flower is to produce haploid male and haploid female gamete and to ensure fertilization will takes place or not. Okay, there are what we can say life cycles in a flowering plant. Number 1 juvenile phase, number 2 is a reproductive phase or a flowering phase, juvenile किंवा vegetative phase. सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये आपण काय काय पाहिलं होतं तर त्यामध्ये आपण सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये इट इन्व्हॉल्व्स द फ्युजन ऑफ 2 compatible gametes. Sexual reproduction involves 2 major events. Number 1 is formation of gamete by meiosis. Number 2 is zygote formation due to the fusion of gametes. Fusion of male and female gametes results into zygote formation, which later leads to the embryogenesis, that is formation of embryo. So fusion of gametes produces genetically dissimilar offsprings, and due to formation of genetically dissimilar offsprings, variations are observed. These variations are very important for survival as well as for the evolution. So there are sequential events in the sexual reproduction. Number 1 is a pre-fertilization, number 2 is a fertilization, number 3 is a post-fertilization. कळलं. प्री फर्टिलायझेशन म्हणजे फर्टिलायझेशन होण्यापूर्वीच्या सर्व घटना. फर्टिलायझेशन म्हणजे त्या ठिकाणी मेल आणि फिमेल गॅमेट फ्युजन. आणि पोस्ट फर्टिलायझेशन म्हणजे या ठिकाणी फर्टिलायझेशन झाल्याच्या नंतर कोणते कोणते चेंजेस होतात ते तुमचे झाले पोस्ट फर्टिलायझेशन मध्ये येतील. तर आपण या ठिकाणी या चॅप्टरमध्ये प्री फर्टिलायझेशन पण शिकणार आहोत, फर्टिलायझेशन पण शिकणार आहोत आणि पोस्ट फर्टिलायझेशन पण शिकणार आहोत. त्याचप्रमाणे उद्याच्या लेक्चरमध्ये आपण अँथरचा त्या ठिकाणी अँथर या पार्टचं पूर्णच्या पूर्ण डिस्कशन करणार आहोत. ओके. आणि त्यानंतर आपण ओव्हरी बद्दल पण बोलणार आहोत. नंतर डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेटोफाइट, डेव्हलपमेंट ऑफ मेल गॅमेटोफाइट हे कशा प्रकारे होत असतं हे सर्व पाहणार आहोत. आणि त्यानंतर मग फर्टिलायझेशन पाहणार आहोत.
हे तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं का? तर अशा प्रकारे आजचा हा जो काही लेक्चरचा पार्ट आहे सेक्शुअल रिप्रोडक्शन हा या ठिकाणी कंप्लीट होतोय. उद्यापासून आपण त्या ठिकाणी इंडिव्हिज्युअल पार्ट घेऊया, त्याच्याबद्दल एकदम डिटेलमध्ये डिस्कशन करूया. कळलं सर्वांना? ओके. तर मला वाटतं हे लेक्चर तुम्हाला सर्वांना समज असेल. जे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स तुम्ही अगोदर वाचले होते तेच मल्टिपल चॉईस क्वेश्चन मी तुम्हाला आता पण प्रोव्हाइड करतो परत, आणि ते व्यवस्थित वाचा. त्याचे आन्सर्स मात्र कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. त्याचप्रमाणे या व्हिडिओला लाईक करा, हे व्हिडिओज तुमच्या फ्रेंड्स सोबत शेअर करा की जेणेकरून त्यांचा पण अभ्यास अत्यंत व्यवस्थित आणि स्मूथली होईल. ठीक आहे. तर मला वाटतं आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद. ऑल द बेस्ट.